मी आज मुगाच्या डाळीचे लाडू बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हे 1.5 वाटी मुगाची डाळ आहे. हे पिठी साखर आहे 1 वाटी. हे काजू बदाम आणि चारोली आहे, म्हणजे 1 चमचा आहे, म्हणजे असे तुकडे करून घेतले आहे. हे डालडा आहे 1/2 वाटी. आणि त्याच्यासाठी हे वेलची जायफळ पूड आहे बारीक करून ठेवलेली. आता मी गॅस पेटवला आहे आणि भांडं ठेवलं आहे. त्याच्यामध्ये आहे ना मुगाची डाळ भाजून घेणार आहे, म्हणजे अशी सुकीच भाजून घ्यायची आहे, कारण का मिक्सरला त्याचं पीठ काढून घ्यायचं आहे. ती चांगली आहे ना गोल्डन कलर होईपर्यंत अशी भाजून घ्यायची आहे. ही आता तुम्हाला थोडी दाखवायची आहे ना, म्हणून मी अशी थोडी डाळ घेतली आणि अशी भाजून तुम्हाला लाडू करून दाखवणार आहेत. नाहीतर मी काय करते, 1 किलो मुगाची डाळ असली ना की ती भाजून ती चक्कीवर दळायला देते. म्हणजे सर्वच लोक तशी करतात, पण मी तर आता तुम्हाला थोडं दाखवायचं आहे आणि पहिलं दाखवायचं आहे ना तुम्हाला करायला पाहिजे म्हणून मी त्याच्यासाठी मी अशी आयडिया केली आहे. थोडी डाळ भाजून आहे ना मिक्सरला बारीक पीठ करून त्याचे मी तुम्हाला लाडू करून दाखवणार आहे. डाळ मस्त भाजली, अशी भाजून घ्यायची छान लाल. आता मी काढते, गॅस बंद केला आहे. अशी डाळ आहे ना अशी भाजून घ्यायची छान. मी आता पंख्याखाली थंड करायला ठेवते, कारण का लगेच आता लाडू वळून दाखवायचे आहेत ना म्हणून. ती मुगाची डाळ थंड झाली आहे, आता मिक्सरला लावून घेते मी. आणि आता कसं बारीक पीठ चाळून घ्यायचं आहे. ही डाळ वाटलेली आहे, ही आता चाळून घेते, म्हणजे त्याचं आहे ना पूर्ण पीठ काढून घ्यायचं आहे. याची चाळून घ्यायची, म्हणजे त्याचं आहे ना पूर्ण बारीक पीठ करून घ्यायचं आहे. हे आहे ना हे परत वाटायचं. हे दाणे परत वाटायचे असे, म्हणजे एकदम बारीक पीठ करायचं आहे आपल्याला. हे आहे ना डाळ भाजून 1 किलो लागते. चक्कीतून दळून आणायची म्हटली ना तर 1 किलो लागते. मग अजून चक्कीवाले ना आपलं डाळ दळायला नाही लागले दिवाळीचं अजून. आणि आपल्याला कसं आता थोडंसंच करून दाखवायचं म्हटल्यावर म्हणून मी आता म्हटलं आपण 1-1.5 वाटी भाजून अशी चाळून घेऊ आपण बनवू. हे परत एकदा लावायला हवं आहे, मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता मस्त बारीक झालं आहे. हे आता घेते मी सगळं मिक्स करून. हे बघ छान बारीक झालं आहे. आता अशी डाळ भाजून आहे ना असं चांगलं पीठ काढून घ्यायचं मिक्सरला लावून. हे डाळ भाजून आपण वाटून घेतली आहे, मिक्सरला लावून एकदम बारीक करून घेतली आहे, म्हणजे अशी सगळी अशी सरसरीत झाली आहे, म्हणजे छान झाली आहे. आणि हे मिक्स करायचे आहे पिठी साखर, हे काजू बदाममध्ये आणि हे वेलची पावडर. आणि डालडा आहे ना 1/2 वाटी, तोपर्यंत गरम करायला ठेवते. आता याच्यामध्ये पिठी साखर टाकते. डालडा गरम करायला ठेवला आहे ना तोपर्यंत हे मिक्स करून घेते. त्याच्यामध्ये हे काजू बदाम आणि चारोली आहे. ही वेलची पावडर आहे, वेलची जायफळ पावडर. हा वेलची पावडरचा व्हिडिओ मी पहिला दाखवलेला आहे. हे असं सगळं आहे ना ते डालडा गरम होईपर्यंत हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं. आता पिठी साखर चालून ठेवलेली आहे, मग ती अशी घ्यायची आपल्याला लागेल तेवढी. मी सगळं तुम्हाला कसं थोडं थोडं दाखवते आहे, तुम्ही जास्त करा, भरपूर करा, एकदम मस्त घरगुती आहे सगळं, तर जास्त महाग पण नाही आहे. आता डालडा आणते, गरम करून करायला ठेवला आहे.
हे डालडा मस्त गरम झाला आहे, मला कडकडीत गरम करायचा आणि त्याच्यामध्ये ओतायचा थोडा थोडा. हे असं गरम गरम आहे ना, असं नुसतं ढवळायचं. असं सर्व मिक्स करायचं, सर्वांना असं लागलं पाहिजे ते डालडा. छान झालंय. आता मी हे दाबून ठेवते एका बाजूला. असं ढवळून झालं ना सारखं करून, मग ते असं दाबून ठेवायचं, म्हणजे कसं थंड नाही होत. आणि लाडू कसे गरम गरमच बांधायचे असतात. हाताने बघायचं आधी, असं हलवून ठेवायचं आणि हाताला बघायचं किती आपल्याला सहन होतंय. तसं गरम हातात घ्यायचं, नाही तर गरम हातात घ्यायचंच नाही, हात भाजतो ना म्हणून. म्हणजे मस्त थंड झाले आता, म्हणजे गरमच आहे पण हातात पकडण्या इतकं झालंय थंड. हे असे छान आवलायचे मस्त. लाडू कसे छोटे छोटेच बांधायचे, मग खायला पण बरे आणि म्हणजे आता पाहुणे वगैरे कोण आले ना तर त्यांना द्यायला पण बरे. हे मुगाच्या डाळीचे लाडू. तुम्ही पण असे थोडेच, आता डाळ पण महाग आहे ना मुगाची डाळ, हे आपण थोडी आणली ना, पाव किलो अर्धा किलो डाळ आणली ना, तर आपण चक्कीत देण्यापेक्षा असं केलं तरी चांगलं आहे. आणि मुगाचे लाडू कसे छान लागतात, खायला पण चांगले आणि म्हणजे पौष्टिक असतात ते. असे छान लाडू बांधून घ्यायचे मस्त. असे छान लाडू बांधायचे. सर्व असे छोटे छोटे मी करून घेते लाडू. मुगाच्या डाळीचे लाडू छान झाले आहेत आणि मस्त झाले आहेत. तुम्ही पण करा, एकदम मस्त घरगुती.